Vasari re baba Annali Vasari. Annali Vasari re baba Annali Vasari. Annali Vasari. Bappus kitchen. Simple. Simple. नमस्कारो नमस्कारो नमस्कारो. पणबुरवी इनोव्हेशन्स प्रस्तुत करता अन्नाली वासरी बापूस किचन सिंपल रंधा कार्यक्रमाक तुमकां पुरे जनाक प्रीतिपूर्वक स्वागत सुस्वागत. आज अन्नाली वासरी बापूस किचन सिंपल रंधा करूंक बीक मोगा मनीस येतात. त्या मोगा मनीस कोण म्हणून तुमकां सांगतात तांगे परिचय करून दिता. सो प्लीज वेलकम वर्षा संतोष कामत. नमस्कार. ही वर्षा संतोष कामत मिगे मगळाची एकली धुव एक पूत एक धुव. सो आज मिगे अन्नाली वासरी ती केन्ना आमी पुढे अन्नाली वासरी विकतेशिले कसं झालं निंबूच्या खाड जेवण पुढे आज अन्नाली वासरी मिगे मगळा जो वर्षा संतोष कामत येयला. शी इज ए BBM ग्रॅज्युएट तिणे ती MBA निट्टे इन्स्टिट्यूटात केलेले के सगळे निट्टे इन्स्टिट्यूटात करून नाव शी इज मॅरीड. ती दोन चेडूं आसा ती एक चेली 4th आसा आनी एक UKG गो LKG दोन नाती. सो बमून संतोष कामत ते बिझनेसमॅन मागीर ती गेले कसा गेले शी डन MBA आनी म्हाका खुशी वेळ ती गेले MBA शी इज ए गोल्ड मेडल फर्स्ट रँक स्टुडंट. Now she is working in a IT company as consultation engineer. कसं तुमकां म्हणटा ती वर्ड जाका IT वर्ड and she is giving special faculty for NIT education institution also for MBA students. She is giving special coaching and she is the trainer in one IT company. So once again I welcome my loving daughter Varsha Santosh Kamat. So हांव तिका मोगारी बाबा म्हणा तिका वर्षा बाबा म्हणून. सो आज बाबा आमकां कसा करतो कसा आयटम स्पेशल सांगा. आज एक युरो राईस म्हणून करता आसा. युरो राईस म्हणल्यार आज बेसिकली मेन इन्ग्रेडियंट हांव प्रॉन्स हाडला. ओके. केलो युरो बोल म्हणून सांगतना ताका मिक्स्ड वेजिटेबल्स हाडला ब्रोकोली मशरूम परत. तशीच ही युरो बोल अंत चिकन घालयत एग घालयत. या सिंपल रांदप म्हणून टॅग लायन पळोवलो हे सिंपल इन्ग्रेडियंट्स मस्त चेडू हांगे हेल्दी बेसिकली मस्त बग्गी जाता 10 मिनिट भितर जेवचे रांदप. वर्किंग लेडीज हाका वर्किंग मेन and kids children sakani by school avchuka jalari pura bari 10 minute bide jatta plus nutritious manari pura astantu vegetables asa prawns proteins pura asa dikunu very good taka euro rice bowl mon nav davarla bari crucial to that special to get continental prawns rice am khaucha pura waiting karta si baba taja pudi kam gele ka apron golo sami am gele annali vasari ka git mai migel moga du ek tu hatta ne apron gol sodi moga chiti. सो बाबा तू सांगील प्रकार आता तुगेले प्रॉन्स कॉन्टिनेंटल राईस आयटम करत म्हणतो कस आयटम कोण सांग आमकां. फर्स्ट एक पिंगड पूरा रेडी करचे पुढे हांगा अर्ध केजी प्रॉन्स एक प्रॉन्साक एक 3 सान कुडको कोण दवरला. ओके. ताका एक अर्ध घंटा मॅरिनेशन पुरो ताजे उणे केल्यार होडणे म्हणारी आमी कुकरांत करचे तशी मस्त मॅरिनेशन जावको म्हणना. ओके. आतां जिंजर गार्लिक पेस्ट सॉल्ट पेपर ಸ್ವಲ್ಪ लिंबियो. ओके. 15 to 20 minutes maximum half an hour ते मॅरिनेट करून ऑलरेडी प्री रेडी कोण दवरला अर्ध केजी क 3 भागार कट करून. ओके. नेक्स्ट तशीची हांगा ब्रोकोली. ओके. ब्रोकोली तशीची इतितलेची सಣ್ಣ कुडको कटकोन दवरला आणि या एक 3 पियाव सणसणाची मीडियम साइज एक इतले व्हड पियाव. ओके. 3 पियाव. आपास मशरूम आता पॅकेट आहे पण तो लेक अर्ध पॅकेट यूज केला हंतो हाफ पॅकेट वय अशी इतलेची साइज. ओके. मागीर आता हाका बासमती तांदूळ घेतला हांवें. ओके. 2 पाव तांदूळ. ओके. डन. तशी कॉर्न आसा. ओके. कॉर्न मागीर हांगा ಸ್ವಲ್ಪ स्प्रिंग ऑनियन. वेरी गुड. जिंजर गार्लिक पेस्ट आसा. ओके. मागीर पेपर पिट्टी. ओके. मिठा पिट्टी. ओके. या युरो बाउल दिकून ಸ್ವಲ್ಪ ऑलिव्ह ऑयल यूज करचे. ओके. तसे ऑलिव्ह ऑयल रेडी दवरला. ओके. आणि हाका ಸ್ವಲ್ಪ मिक्स्ड हर्ब्स म्हणून पॅकेट मेळता. ओके. पॅकेट बाटली मेळता ता यूज करचे. कसं ते मिक्स्ड अप म्हणजे ऍक्च्युअली मिक्स्ड हर्ब्स म्हणजे ऑरिगॅनो पार्सली तसल पुरा असता तर युरोप असेल तर पुरा मिक्स जाऊन असतं ते डायरेक्ट त्या हर्ब्स त्यावेळी चांगलाची व्हेरी गुड. हर्ब्स पुरा पार्सली मेडिसिन्स नाही हर्ब्स म्हळ्यार कोथंबरी पालनी मणकेची ते यूज करतात.
ಹಂಗ ಸ್ವಲ್ಪ ಗಾರ್ಲಿಕ್ ಕೊಚ್ಚೋలని मिरसांग कोचोल करून रेडी कोण दवरले तशीच हाका एडिशनली हांव सांगेल म्हणजे झुकिनी म्हणून व्हेजिटेबल मेळटा त्या वे कट करून घालयत कॅप्सिकम बेल पेपर्स येलो बेल पेपर मेळटा रेड बेल पेपर मेळटा त्या वे घालयत तशीच एग स्क्रॅम्बल करून तांतू घालयत आणि के तुका मस्त कलरफुल रेनबो आता बनताची डायट मस्त जन फॉलो करताना रेनबो कलर्स यूज करचे म्हणून यूजिंग मल्टिपल वेजिटेबल्स टू मेक इट न्यूट्रिशियस तशीच आज हांव इतलें मात्र घरा आशिल्लें तितलें हाडून ओके ओके प्रेक्षकांनो पळयन रावाजी गेल्या वर्षा संतोष कामतीन फुल आयटम तुमकां दाखोवन दिले आजी तिका स्पेशल रायस आयटम घालका करका म्हणून आतां ते कोंडा घेता वर्षा द फ्लोर इज युअर्स आता एक 5 to 6 tablespoon ऑफ ऑलिव्ह ऑइल घाला ओके तर तशीची ಸ್ವಲ್ಪ हीट जत्तरी ओके फर्स्ट गार्लिक आणि पियाव या कसं मिरसांग कोचोल कोंद वरलशिला ओके काय तशी मस्त घालनी एक 4 to 5 गार्लिक पील्ड स्मॉल पीसेस ओके आणि एक मिरसांग तडकावर घालताना तर तशीची स्लो भाजतानाची आम्ही पियाव कोचोल करून शिलता घालचं हाई फ्लेम ना मीडियम फ्लेम दवरनो पुरा कुकिंग हाई फ्लेम तांचे दवरचाना ओके पियाव तशीची ट्रान्सपरंट जाऊ तितल्या बाजूचे आता पियाव ट्रान्सपरंट जाल्ला तशीची मशरूम कट करून दवरलेला मी मशरूम घालचा ओके हाफ पॅकेट बनवतो मैस हाफ पॅकेट ब्रोकोली ओके या पॅकेट मिळतो बाबा ब्रोकोली ना कॉलीफ्लावर मेल्चमेंट केची तशीच केजी केजी लेखा ओके ये कॉर्न ना वय अमेरिकन कॉर्न वय त्या पॅकेट अंतर मिळता सीजनरी लाईट मिळता संतू जालो का ना मीडियम फ्लेम वय तर मीडियम फ्लेम मध्ये तशीची या कुकरांत मागीर पुढे कुक जाता तशी मस्त वेळात दवरता म्हणून ना ओके तशीच आम्ही कट करून मॅरिनेट करून दवरले प्रॉन्स आसा तुझे सांगला कट केला एकाचे 3 पीस म्हणाल ना वय एकाचे 3 पीस 2-3 पीस साइजा वयली डिपेंड ओके तर या घालचं तुक इंडियन स्टाईल नाही आहे ते कॉन्टिनेंटल स्टाईल म्हणा ಸ್ವಲ್ಪ ब्लँड चेडवांक मागीर आमका खुशी येता आम्ही कॉन्टिनेंटल आमगे इंडियन खावची आज पुढे मागे तकाय जायचं स्पाइसेस ना ऍसिडिटी जनाक मागीर आता तिखसाण खावचा ना म्हणताची मागीर वेगन डायट प्रमाण सांगेल जनाक बारी लायक Yeah, correct. Good food, rich food, everybody likes. Continental पड़ा मिर्सांगी पिट्टी ना कामगिरा खरीची किती पिट्टी ना पर वेजिटेबल्स आस पड़ा पेपर पावडर घालचे या 3 चमचान तू हांव एक 3 चमचे घालतलेस म्हणा 2 पाव शीत अशें देखून ओके ओके तशी चाताची मीठ घालता ओके 1 स्पून नो हम गेले 1 स्पून या स्पूनारी 2 स्पून ओके 2.5 स्पून ರುಚಿಗೆ ತಕ್ಕಂತೆ ಉಪ್ಪು पण ऑलरेडी प्रॉन्स के ಸ್ವಲ್ಪ मीठ घालेल सर ओके शाके 2.5 चमचे मात्र घाला अड्डे चमचे वय त्या मिक्स्ड हर्ब्स म्हणल पड पार्सले ऑरिगॅनो पुरा घेतील पड ओके त्यातंतू चिली फ्लेक्स असं ಸ್ವಲ್ಪ तशी ताजी निमित्त ಸ್ವಲ್ಪ तिखसाण येता चिली फ्लेक्स म्हणा ग्राइंडेड चिली फ्लेक्स पार्सले ऑरिगॅनो पुरा म्हणून असं ओके तस ताज्या या तशीच एक साधारण एक 2 टेबलस्पून नाचे हळद ओके तशी आता लास्ट या तांदूळ मी याकन दवरलेला 2 पाव तांदूळ 2 पाव तांदूळ ओके आमकां एक नवे आयटम आमगे प्रिंसिपल केन्ना आमी कुकिंग करता आमगे गीत मागीर मॉडरेट ती बसून पळयता आसा आश्चर्य पळयता आसती कसं आयटम बाबा पळोवंक आदी काय पळयता आस कसं घालताची म्हणून ओके हे पुरे मिक्स कर राईस आणि वय राईस पुरे मिक्स करून जाला आणि हा उदक घालचे हांव 1 पावाक 1.5 ग्लास वॉटर या 1 ग्लास अंदाज ओके तशी ऑलरेडी हांगा रेडी करून दवरला हांवें ओके 1 पावाक 1.5 ग्लास उदक ओके आणि वेजिटेबल्स असेल देखून ಸ್ವಲ್ಪ इतलीच एक चड सो एक हांगा 1.5 म्हणल्यार 3 कप्स ओके 3 कप्स आकय इतले एक काल कप क्वांटिटी चड घाला म्हणल्यार ಸ್ವಲ್ಪ वेजिटेबल्स आणि मोरकाल 3 क्वार्टर नो फुल जल
आपास एक लायक करून स्टर करचे ओके आणि ते स्प्रिंग ऑनियन्स म्हणून त्या डेकोरेशन आपास मागीर घालचे बट आता तेजे परमळा काही शिकतना ओके आणि तो घालचे हायारी दवर न्हू ओके कितले स्टीम बाबा 3 स्टीम करचे 3 विजिल कंचे करचे म्हणजे मी गेली आणि छळतं 3 विजिल तू सांगते सगळं हांव पयली तू सांगता पण 2 घरचे तीन सांगता ती 1.5 वंटर उदक आणि 3 विसील कळाली घी राईस वेजिटेबल एव्हरीथिंग इज बिल रेडी पुढे 2 विसील काढ सुमार 10 मिनिट किंवा 2 विसील काढची त्या रेसिपी हिवेल शिकेल 1.5 प्लेट उदक 2-3 विसील पुरो म्हणून वीक्षकांनो तुम्ही पळयले मिगेल मोगा 2 वर्षांना कसं केले म्हणून यू नो हॉप्स कॉन्टिनेंटल राईस तीन कोण दाखयला आमकां आता नेक्स्ट आयटम कसं करता पण निमकां नेक्स्ट कसं बाबा आता आपण तशीची एक सुलभ आशिल्ला प्रॉन्स बटर गार्लिक म्हणून त्याने तशीची 10 मिनिट्स भितर जेवची शिल्ला रेसिपी तशी ताका आता इन्ग्रेडियंट्स ओके मेन प्रॉन्स यावेळी तशीची बरी मीठ घालून हांव शिजोवन दवरला व्हाईट कलर जेव तितलं मात्र तशीच हांगा पियाव एक व्हडली पियाव कोचोलो ओके बटर ओके हा काय स्प्रिंग ऑनियन्स ओके पेपर ओके सॉल्ट ओके ಸ್ವಲ್ಪ दूध ओके ओ मिल्क ಸ್ವಲ್ಪ ಮಿಲ್ಕ್ ಹಾಗಾದ್ರೆ ಮಿಕ್ಸ್ಡ್ ಹರ್ಬ್ಸ್ ಜನರಲಿ ಪೂರ ಕಾಂಟಿನೆಂಟಲ್ ಹಾಕ ಮಿಕ್ಸ್ಡ್ ಹರ್ಬ್ಸ್ ಪೆಪ್ಪರ್ ಸಾಲ್ಟ್ ಬೇಸಿಕ್ ಇಂಗ್ರೀಡಿಯೆಂಟ್ಸ್ बटर गार्लिक कॉन्टिनेंटल डिश आहे ना ಕಾಂಟಿನೆಂಟಲ್ माझी दोन्ही कॉन्टिनेंटल वय कॉन्टिनेंटल इजी रेसिपीज Okay, okay. इजी टिफिन रेसिपीज म्हणत इजी लंच रेसिपी लंच आयडियाज म्हणत आणि गार्लिक ओके हाका प्रॉन्स बटर गार्लिक म्हणताना बटर मेन इंग्रेडिएंट ची बटर समची बटर मक्खन तशी बटर मेल्ट जेवच्या वेट करताच्या मी ओके बटर बाकी माझ्या मेल्ट जाता बटर मेल्ट जाल्ला ओके मेल्ट जाल्ली सताची आम्ही हाका गार्लिक घालताची गार्लिक सपोज इंदून दवरलीशी गार्लिक ओके आणि लायक बटर आणतू मेळणे का तशी गार्लिक बटर जेवची नाव बटर गार्लिक वय तशी लायक बटर प्रॉन्स बटर गार्लिक म्हणतात मेन रेसिपी तो गार्लिक आणि बटर नाव बरोबर बरे या साइड आयटम नावा सांगता प्रकार हाकाची हांव चेडू हांका क्रीम घाल करचे तशीच अनेक एक वर्षन करताची केलो जन दूध घालून ಸ್ವಲ್ಪ मैदा घालून ताची कन्सिस्टन्सी कोरनो करताची ताकाची चीज घालताची हांव आजी चीज यूज करतना मैदा सांग म्हणून चेडू हांका यूज करना क्रीम फुल फॅट बट चेडू हांका होडले म्हणून या कसन क्रीम घाल करचे ओके तशी अप्रूव्हल खावची नका डेली खायनात नो फॅट म्हणून मैदा काही हेल्दियर म्हणून त्या व्हाईट सॉस करतना केलो जन तशी ताका ಸ್ವಲ್ಪ दूध प्लेन दूध नो प्लेन दूध ಸ್ವಲ್ಪ ओन केलेलं नाही हंगाची डायरेक्ट नो सिमारी ಸ್ವಲ್ಪ दूध लायक स्मेल येतं त्याचे त्याचे तुपास पेळत दूध आणि तुला बटर मिळलं ताकाची तशी यावेळी तशी मस्त स्पायसी म्हणून नाही तशी ताका ಸ್ವಲ್ಪ पेपर ऑलरेडी ಸ್ವಲ್ಪ मीठ घाला तशी हाका तशीची ಸ್ವಲ್ಪ मीठ एक हाफ स्पून एक हाफ स्पून मुक्काल स्पून घाला मीठ ओके लायक मिक्स तर हाका तशीच मिक्स्ड हर्ब्स आता आवड सांगील म्हणकेची हाका पार्सले येता यावेळी तशीची ಸ್ವಲ್ಪ घालच्या ओके फ्लेवरिंग हाका मागीर ಸ್ವಲ್ಪ पियाव कोचोल ओके पियाव केलो होटलांत घालताची केलो होटलांत घालनाची ते ऑप्शनल ते केलो कडेन तशीच विकताची बरी प्रॉन्स बटर गार्लिक म्हळ्यारी क्ले घालते विदाउट ओनियन हय विदाउट ऑनियन कोण दिताची या ಸ್ವಲ್ಪ क्रीम घालची देखून कन्सिस्टन्सी येता ग्रेवी येता ओके त्या ग्रेवी आयल्यारी त्या कॉन्टिनेंटल राईस हर्ब राईस मशरूम राईस पुरा केल्यारी ताजी गुटूची ओके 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 आज आमकां कशी झाला तुगेले कॉन्टिनेंटल हर्ब राईस केला हर्ब राईस ताका मॅचिंग आहे आ ಸ್ವಲ್ಪ पियाव आणि तुची बाजून येऊ का वय हाय फ्लेम ಅಂತ ಹೊಡ್ನೆ ಆ हाय फ्लेम ಹೊಡ್ನೆ ब्राउन जेवच्या सोडून म्हणजे ಸ್ವಲ್ಪ पास तशीची व्हाईट ट्रान्सपरंट तुमकर का पियावाचे तर खारसाणूच तितले भितर ते पेपर हर्ब्स पुरा लायक मेळनेता ओके तशी येताना आम्ही ऑलरेडी ಸ್ವಲ್ಪ प्री कुक करून
घाल नाशिल प्रॉन्स घाले आमी हाका ओके आणि तो अर्ध केजी प्रॉन्स यूज केला प्री कुक म्हणा कितले एका सिजन मत किती वय खतखत शिजोवचे प्रॉन्स कशी बग्गी सित्ता ಸ್ವಲ್ಪ कलरची भितर मस्त शिजोवच्या गेल्यार रबरी रबरी जाता तशी ಸ್ವಲ್ಪ कलर चेंज होवचे भितर मागीर आपास कशी आनी तू ಸ್ವಲ್ಪ शिजचे आसना ओके तितलेच आनी एक 2-3 मिनिट आनी तू ह्या करच्या क्रीम रेडी दवरया आमी तितली भितरी ओके या थाई सुमास की या आत क्रीम घालतना थाय यार हॉट न्ही मागीर लो फ्लेम मारी ओके फ्रेश क्रीम ओके अमूलाची यूज करता सांगा खंयचे ब्रँड जाता आ चेडू हांका कशी व्हाईट सॉस पास्ता आनी पुरो प्रीती तशीच ह्या चेडू हांका तो बारीक उशी ह्या डिश म्हणणारी तशीच आमी स्प्रिंग ऑनियन्स दवरला हाका स्प्रिंग ऑनियन्स घालचे सो खतखत यूज तयार राखल्यार आमगेला ऑलमोस्ट डिश रेडी ओके चलता कोमण ना चलता राबू कमून ना या खतखत येला जाले खतखत आयला जल ओके ओके ते खतखत येताना मागीर नाच्यो रक्कून बसल्याची तांकां येऊ का अन्नाल वसरी कमून हांव तांकां सांगितलें आतां मध्य रिश्ता करून फायन जालें तर यो म्हूण सांगला आपयता दोग जाणांक वान्या वेद्या येची ही मिगेली मोगाची मलगेली मिगेल दुयेली वेद्या संतोष कामत समजा ही मिगे अज्जल मोगाची इका मोगान पुट्ट मल्ली सीनियर म्हणून पोचे ही अस बरे लुटीगारी ही आम्ही अनेक मोगाची पुट्टी मल्ली कोणा सिनियर कोणा तू कोणा ज्युनियर आता रेडी आसा तुमगेर मुखारी युरो राईस बाउल आणि प्रॉन्स बटर गार्लिक थँक्यू प्रेक्षकाला पळेल नाव आहे तुम सांगितलं मी गेले मोगा वर्षा संतोष कामत तीन मक्कादी अन्ना वस्त्री येऊन प्रॉन्स आणि प्रॉन्स गार्लिक बटर गार्लिक आणि कॉन्टिनेंटल प्रॉन्स युरो राईस कोण दिला सो तुम्ही कशी करचे पळयले की दाखवून दिली तुमका तुम्ही घरकड करायची आणि लाईक करून बॅटिंग करायची आमगे अन्ना वसरी बापूस किचन सिंपल अंदाज कार्यक्रमाक सबस्क्राईब करायची प्रोत्साह करायची आमचं प्रोत्साह केला की तुम्ही प्रोत्साह करायची पण सांगता तशी आज आम्ही कार्यक्रम आयिल्ले मी धुळेकर आम्ही एक याद दिसली म्हणाली आम्ही बाकी गेस्ट दिल्यावरी ती आज गेस्ट गेले अन्नाल वसरी सो मी मोगा धुळेकर एक रोज थँक्यू मागीर आमगेले मोगा धुळेकर हे हूं म्हण पुशाक बाकी प्रोग्राम माझे सांगते गीत माय तू तांगे खांद्यार घाल म्हणून मी तुझे गावांना सोडता अन्ना वसरी के हूं पुशाक हे तू सांगा म्हणना वसरी यूज करची बडसे रांगटी दिस इज बडसे रांगटी आणि हे तुमगे पळय तू सांगतो ना टू स्पून टी स्पून म्हणून ताका रुचीक येतके तू एक स्पून आणि हे आमगेले उडगासाक अन्ना वसरी आयला म्हणून हे शोके जातो रेंद्राक एक परती स्पून जालाक सो दिस इज फॉर यू सो आमगेले अन्ना वसरी बापूस किचन सिंपल अंदाज कार्यक्रम पळयता रावपाची आमकां आशीर्वाद करायची प्रोत्साह करायची सबस्क्राईब करायची तुमको पडले आमकां प्रोत्साह दिला जागे प्रोत्साह करा म्हणून देव बर करो लोका समजता सुखीनो भवन्तु नमस्कार अम्माल वसर नहीं रे बाबा अन्नाल वसरी अम्माल वसर नहीं रे बाबा अन्नाल वसरी अन्नाली बप्पू